नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्री ज्ञानसागर कोचिंग क्लासेस यूट्यूब चॅनल मध्ये मी रितेश वोरा तुमचे स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाचव्या धड्याला सुरुवात करत आहोत. पंचमः पाठः तो आहे वीरवनिता विश्पला, म्हणजे वीरांगणा विश्पला. आता आपण याची प्रस्तावना बघूया. ऋग्वेदात उद्धृता अतीव अद्भुता रोमांचकारिणी च एषा कथा स्त्रीणां सामर्थ्यं दर्शयति. ऋग्वेदातून घेतलेली अद्भुत आणि रोमांचकारी ही कथा स्त्रियांचं सामर्थ्य दर्शवते. शल्यक्रियाविशारदौ अश्विनी कुमारौ प्रगत वैद्यक तंत्रज्ञानस्य मूलाधारौ स्तः. शल्यक्रिया विशारद अश्विनी कुमार हे प्रगत वैद्यक तंत्रज्ञानाचा मूळ आधार मानले जातात. विश्पलायाः चरित्रम प्रेरणादायकम खलु सर्वेषां कृते. विश्पलेचं चरित्र हे खरोखर सगळ्यांसाठी प्रेरणादायक आहे. संभाषण संदेश मासिकात. आता आपण धड्याला सुरुवात करूया. खेलराज नाम कश्चित नृप. खेलराज नावाचा कोण एक राजा होता. विश्पला तस्य पत्नी. विश्पला ही त्याची पत्नी. सा यथा महाविदुषी आसीत तथैव रणकुशला अपि आसीत. ती जशी महाज्ञानी तशीच युद्ध करण्यात कुशल देखील होती. खेलराज अपि शूर पराक्रमी च आसीत. खेलराज देखील शूर आणि पराक्रमी होता. सह विश्पलया सह सुखेन जीवते स्म. तो विश्पले बरोबर सुखाने राहत होता. अथ कदाचित शत्रवः खेलराजस्य राज्ये आक्रमण कृतवन्तः. नंतर कधीतरी एकदा शत्रूंनी खेलराजाच्या राज्यावर आक्रमण केले. महत युद्धम आरब्धम. मोठे युद्ध सुरू झाले. सेनायाः नायकः खेलराजः रणांगणं प्रविष्टवान. सेनापती खेलराजा रणांगणामध्ये आला. विश्पला अपि रणांगणं प्रविष्टवती. विश्पला देखील लढायला आली. भुवं अवतीर्ण चामुंडेश्वरी इव ता शत्रूणां संहारं कृतवती. पृथ्वीवर अवतरलेल्या चामुंडेश्वरीप्रमाणे तिने शत्रूंचा संहार केला. तस्याः शौर्यं पराक्रमं च दृष्ट्वा शत्रवः अपि चकितः अभवन. तिचे शौर्य आणि पराक्रम पाहून शत्रू देखील चकित झाले. एषा रणांगणात यावत न निवार्यते तावत जयः सर्वथा न प्राप्यते इति चिंतयित्वा शत्रुसैनिकः युगपत आक्रम्य ताम अवरुद्धवन्तः. जोपर्यंत रणांगणातून बाजूला केली जात नाही तोपर्यंत जय अजिबात मिळणार नाही असा विचार करून शत्रू सैनिकांनी एकदम एकाच वेळी सर्व बाजूंनी हल्ला करून तिला अडवले. शत्रू सैनिकः ते असंख्यः आसन. शत्रू सैनिक असंख्य होते. विश्पला तू एकाकिनी.
परंतु विश्पला एकटी, तथापि तस्याः मनसि न भीतिलेशः अपि आसीत, तरी देखील तिच्या मनात भीतीचा लेशही नव्हता। प्रत्युत द्विगुणितेन उत्साहेन युद्धं कृतवती, उलट दुप्पट उत्साहाने तिने युद्ध केले। युद्ध समये शत्रु सैनिकः तस्याः एकं पादं कर्तितवन्तः, युद्धाच्या वेळी शत्रु सैनिकांनी तिचा एक पाय कापला। अनंतरं इतः परं एतस्याः कारणात् पीडा न भविष्यति इति निर्णयं कृत्वा ते शिबिरं प्रतिगतवन्तः, यापुढे हिच्या कारणाने आपल्याला त्रास होणार नाही असा निर्णय करून ते आपल्या शिबिरात परत गेले। यद्यपि विश्पलायः पादः भग्नः तथापि सा हतोत्साह न जाता, जरी विश्पलेचा पाय तुटला तरी तिचा उत्साह नष्ट झाला नव्हता। चैतन्य मूर्तीही सा वीरांगणा एव आसीत, चैतन्य मूर्ती अशी ती वीरश्री होती। श्वः मया युद्धं करणीयम् एव इति निश्चित्य सा पादं पुनः प्राप्तुम् इच्छत, उद्या मला युद्ध करायलाच हवे असा निश्चय करून पुन्हा पाय मिळवावा अशी तिने इच्छा केली। अतः सा निश्चलतया उपविश्य अश्विनी कुमारयोः ध्यानं कृतवती, म्हणून काहीही हालचाल न करता स्तब्ध बसून तिने अश्विनी कुमारांचे ध्यान केले। तस्याः भक्ति कारणात अश्विनी कुमारौ लोहयुक्तं पादं योजयित्वा ताम यथा पूर्वं कृतवन्तौ, तिच्या भक्तीमुळे अश्विनी कुमारांनी लोखंडी पाय जोडून तिला पूर्वीप्रमाणे अव्यंग केले। एतस्मात् विश्पला यथापूर्वं चलितुं युद्धं कर्तुं च समर्था जाता, यामुळे विश्पला पूर्वीप्रमाणे चालून युद्ध करण्यास समर्थ झाली। अनंतर दिने प्रातः सा महता उत्साहेन रणांगणं आगतवती, दुसऱ्या दिवशी सकाळी ती मोठ्या उत्साहाने रणांगणात आली। रणांगणे ताम दृष्ट्वा एव शत्रुसैनिकः चकितः भीतः च, रणांगणात तिला पाहूनच शत्रुसैनिक चकित झाले आणि घाबरले। तस्याः दर्शनमात्रेण एव तेषां धैर्यं नष्टं जातं, केवळ तिच्या दर्शनानेच त्यांचे धैर्य नष्ट झाले। सा यदा आयुधप्रहारं आरब्धवती तदा ते सर्वथा हतोत्साहः जातः, तिने जेव्हा शस्त्राने प्रहार करणे सुरू केले तेव्हा तर त्यांचा उत्साह नष्ट झाला। विश्पला शत्रून कदली वृक्षान इव लीलया कर्तितवती,
विश्वलेने केळीची झाडे कापावी तसे सहजतेने शत्रूंना कापून काढले. सहस्राधिक सैनिक तया संरतः हजाराहून अधिक सैनिक तिने ठार केले. एवं विश्पलायः शौर्यस्य कारणातः तस्मिन् युद्धे खेलराजस्य एव जयः अभवत. अशा प्रकारे विश्पलेच्या शौर्यामुळे त्या युद्धात खेलराजाचा जय झाला. वीरवनिता विश्पला भर्त्रासह रणांगणं प्रविश्य शौर्येण युद्धं कृतवती. वीरवनिता विश्पला हिने पतीबरोबर रणांगणात प्रवेश करून शौर्याने युद्ध केले. पाद कर्तनानन्तरमपि अश्विनी कुमारयोः अनुग्रहेण पादं पुनः प्राप्तवती शत्रून संहृतवती च. पाय कापला गेल्यानंतरही अश्विनी कुमारांच्या कृपेने पुन्हा पाय मिळवून शत्रूंचा संहार केला. एतेन साहसेन सा वेदवाण्मये बहुधा प्रशंसिता. या साहसामुळे वेदवाण्मयात तिची अनेक प्रकारे प्रशंसा झाली. विश्पलाया शौर्यं तथा च अश्विनी कुमारयोः शल्यक्रियाकौशलं स्मरन्तु इति अस्मान् उपदिशति इतिहासः. विश्पलचे शौर्य तसेच अश्विनी कुमारांचे शस्त्रक्रियेतील कौशल्य यांचे स्मरण आपण ठेवा असे इतिहास सांगत आहे. आता आपण भाषाभ्यासाचा विचार करू की भाषाभ्यास उचितं पर्यायं चित्वा रिक्तस्थानानि पूरयत. म्हणजे योग्य पर्याय निवडून आपल्याला या रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहे. अ शत्रवः कृतवन्तः. आ खेलराजः प्रविष्टवान. ई विश्पला प्रविष्टवती. ई सा युद्धं कृतवती. उ शत्रु सैनिकः अवरुद्धवन्तः. उ सैनिकः शिबिरं गतवन्तः. ए शत्रु सैनिकः पादं कर्तितवन्तः. ए सा रणांगणं आगतवती. ओ विश्पला ध्यानं आरब्धवती. औ अश्विनी कुमारौ तां यथा पूर्वं कृतवन्तौ. आता दुसरा प्रश्न दिलेला आहे स्तंभ मेलन करूत. आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहे. तर पहिला आहे लोहयुक्तम. उत्तर आहे पादम. वीरांगणा. उत्तर आहे विश्पला. भीतः. उत्तर आहे शत्रु सैनिकः. महता. उत्तर आहे युद्धम. शूरः. उत्तर आहे खेलराजः. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे की अधोदत्तेषु विशेषणेषु
यानी विशेषणानि विश्पलां न वर्णयन्ति तानी पृथक करोत। म्हणजे खाली दिलेल्या विशेषणांमध्ये ज्या ज्या विशेषणामध्ये विश्पलेचं वर्णन नाही अशी विशेषण आपल्याला वेगळी करायची आहे। त्यामध्ये आहे चकितः, अधीरा, प्रशंसिता, भीता, समर्था, निश्चला, एकाकिनी, चैतन्यमूर्ति, अवरुद्धा, चामुंडेश्वरी, महाविदुषी, रणकुशला, शूरह, नायिका, दुखिता। मग यामध्ये विश्पले संदर्भातील जी विशेषण आहे ती आहे चकितः, भीता, अवरुद्धा, शूरह, दुखिता। त्यानंतर आपल्याला चौथा प्रश्न दिलेला आहे की माध्यम भाषायां उत्तरं लिखित, म्हणजे आपल्याला मराठी भाषेमध्ये उत्तर लिहायचे आहे। प्रश्न पहिला आहे विश्पलायः शौर्यस्य वर्णनं कुरुत, म्हणजेच विश्पलेच्या शौर्याचं आपल्याला वर्णन करायचं आहे। दोन, विश्पला अश्विनी कुमारयोः ध्यानं किमर्थं कृतवती, की विश्पलेने अश्विनी कुमारांचं ध्यान हे कशासाठी केलं। त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की पाठात धातुसाधित अव्ययानी चीनुत पृथक कुरुत, म्हणजे पाठात आलेली जी काही धातुसाधित आहे ही धातुसाधित अव्यय निवडायची आहे आणि ती वेगळी करायची आहे। मग त्यामध्ये त्वांत अव्ययानी, त्वांत अव्यय आहे दृष्ट्वा, कृत्वा, योजित्वा, चिंतयित्वा। आणि त्यानंतर लभ्यंत अव्यय आहे आक्रम्य, निश्चित्य, उपविश्य। पुढे पाचवा प्रश्न दिलेला आहे की समानार्थक शब्दानं पाठात लिखित, म्हणजे पाठात आलेले जे काही समानार्थक जे काही शब्द आहे ते शब्द आपल्याला लिहायचे आहे। अरिहि शत्रुः, चरणः पादः, वीर्यम धैर्यम किंवा शौर्यम, संग्रह युद्धम, रणांगणम रणांगणः, रक्षकः सैनिका, पंडिता विदुषी, वीक्ष दृष्ट्वा, वेदना पीडा, अगिणत अगणितः असंख्यः। त्यानंतर पुढे सहावा प्रश्न दिलेला आहे की विरुद्धार्थक शब्दं पाठात लिखत, म्हणजे पाठातून आलेले विरुद्धार्थ शब्द आपल्याला काय करायचे लिहायचे आहे। मग त्याच्यामध्ये मित्रम शत्रुः, कातरता धैर्यम, असमर्था समर्था, कातरः शूरः, पराजयः जयः। विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राइब करा। धन्यवाद।